आणि मांजरेकर सरांनी कधी व्हिडिओ आमचा बघितला तर जेवण एकदम सुंदर झालं, एकदम छान. नमस्ते सर्वांना. नमस्ते. नमस्ते. हां, तर आता बघा पूर्ण फॅमिली आम्ही जेवणासाठी चाललोय, लंच करायला. आणि ते पण मांजरेकर सर त्यांच्या रेस्टॉरंटमध्ये गोरेगावला, तिथे आपण जाणार आहे आणि जेवणाचा आस्वाद घेणार आहे. इथे व्हेज डिपार्टमेंट मम्मी घेणार आहे आणि आम्ही तिघं नॉनव्हेज. बाई चिकन का मच्छी का सुकट? सुकट खावा फुकट. चिकन. तुम्ही चिकन खाणार तर काजल तू काय खाणार? चिकन. तर मी फिश ट्राय करेल किंवा सुकट ट्राय करेल. सर्व ट्राय केलं पाहिजे ना आपण. या बसा, गाडी येईपर्यंत बसा. बसा बाई, गाडी येईपर्यंत बसा. असं वाटतंय हे ह्याच्याबरोबर फ्री आहे का ते पर्स? तुझं पर्सला बघा हे गोल्डन आहे आणि ह्याच्या उशी दाखव, उशी पाठवून गाडी गोल्डन आहे. असं बोलायचं आपण तिथे फ्री ठेवलाय. ही प्रीमियर गाडी असते ना. बस बस. काजल काय करते? इथे बघा सुखासुखी रेस्टॉरंटमध्ये पोचलो. सुखासुखीचा तुम्हाला लोगो सुद्धा दाखवतो बघा. सुखासुखी बाय मांजरेकर्स किचन. काय काय ऑर्डर केलं इकडे? हे बघा इकडे व्हेजमध्ये मम्मीसाठी काय ऑर्डर केलं आहे? वालाची भाजी, वालाची भाजी, चपाती, भाकरी. इकडे ब्लॅक चिकन आहे, ब्लॅक चिकन. गोडमध्ये शिरा आणि मटन फ्राय हे सर्व घेतलं आहे. आता मम्मी तू चपात्या, काजल तुला एक चपाती घे, भाईला एक चपाती दे आणि मला एक चपाती दे. भाईला एक भाकरी दे, तू अर्धी भाकरी घे आणि मला अर्धी भाकरी दे. चला, हे लोकेशन कुठे? गोरेगावला आहे बरोबर. आपले जर सर भेटले तर त्यांच्याशी पण बोलूया. तर ही वालाची भाजी घे, तुला सर्व कर. हा एक चमचा दे अजून. आणि शिरा घे, तुला शिरा तूच घे. हे काय हे तुला घे. अंडा आणि ब्लॅक चिकन म्हणजे ब्लॅक कलरच आहे त्यांचा. तुम्हाला मेन्यू बघायचं असेल तर मेन्यू बघून ठेवा इकडे. भाईला पण वाढ. आणि इकडे मटन फ्राय आहे. मेन्यू तुम्ही बघितलात ना. मेन्यूमध्ये काय तुम्ही स्टॉप करून वाचा. आणि आम्ही जे काही घेतलं ते आम्ही टेस्ट करत होतो. मग मी तू टेस्ट कर. वालाची भाजी, चपाती. काजल टेस्ट कर. चला पटकन टेस्ट करा. वाजले बघा पोचता किती, 4 वाजायला आले आम्हाला जेवायचं वेळ. रेस्टॉरंट एकदम चांगलं आहे. AC रूम केलं आहे यांनी. अपडेट केलं. पहिले AC रूम नव्हते यांच्याकडे. कशी मम्मी घरगुती आपल्यासारखी वालाची भाजी. आणि शिरा का? शिरा पायनॅपल शिरा. त्यासोबत इकडे बघ ही आहे सोलकढी. कोणाला पाहिजे सोलकढी? इकडे आहे कैरी पन्ना आणि इकडे आहे कोकम सरबत. कोणाला काय पाहिजे ते घ्या. चिकन पण छान आहे, चांगलं आहे, मस्त आहे. काय आवडलं तुम्हाला? शिरा छान आहे. वालाची भाजी खूपच मस्त आहे, आपल्यासारखी आहे. घरी कसं बनवतं तसं. आणि इकडे काय ब्लॅक चिकन भाकरी बरोबर मी खातो बघा. चांगलं. इकडे मटन थोडं ग्रेव्ही टाईप केलं ना त्यांनी. सुका मटन. हे बघा. चल जेवा. बघा आमचं जेवण चालू आहे. एक्स्ट्रामध्ये काय मागवलं? राईस. काजल तुला तू पण घे. मी राईस घे. पण खाणार कशा बरोबर? वालीच्या भाज्या बरोबर. इकडे आम्ही चपाती घेतली. भाई तुम्हाला एक चपाती देऊ? मला एक चपाती बरोबर मागवली ना. काजल तुम्हाला दोघांना भात घे. तुला ह्याच्यातलं काय आवडलं? मटन आवडलं काय? वालाची भाजी आवडली काय? काय आवडलं? दोन्ही आवडलं. चिकन आणि मटन घे. तुला पण घे. तुला पण किती भाजी बघ. अजून एक चपाती खायची आहे. खायचं? एक चपाती खायची आहे अजून. भात घे. भात बघ एवढा आहे. मम्मी तुला आवडतो ना असा भात? भाईला पण दे एक चमचा भात.
खावा हे घ्या बाई, ग्रेव्ही घ्या. तर बघा आता हे जे AC सिटिंग आहे ना, संडेपासून सुरुवात झाली आहे मांजरेकर्स या सुखासुखीमध्ये. म्हणजे या सरांनी संडेपासून सुरुवात केली. पाठी इंटिरियर बघा, सर सिटिंग बघा, म्हणजे चिऱ्याचं काम केलं आहे सर्व. इथे 4 डायनिंग आहे आणि तसं वरती सुद्धा आहे बघा, इकडे जायला बघा वरती. तसं वरती पण 4 बसायला आहे. आणि तसं बाहेर बघा काय, बाहेरचं आम्ही तुम्हाला नंतर दाखवू बाहेर जाऊन. तर बघा शिरा वगैरे दिसत आहे. तुम्हाला सर्वात जास्त शिरा आवडला, चांगला आहे ना? साजूक तुपात आहे. हा साजूक तुपातला आणि पायनॅपल शिरा असल्यामुळे मला लय आवडला. म्हणजे जर तुम्ही इकडे कधी आलात ना, तर मी हायली रिकमेंड तुम्हाला इकडे शिरा करते. बाकी सर्व आपल्या घरगुती कसं बनतं, म्हणजे घरात आल्यासारखं असं जेवल्यासारखं असं वाटलं. चपाती पण एकदम छान. तुला इकडे तू तर वालाची भाजी आणि भात घेतलंस ना. आणि बाई तुम्हाला काय आवडलं? सर्व आवडलं. आरामात जेवा. काय अजून आमचं संपायचं आहे बघा, थोडं सर्व राहिलं आहे. वालाची भाजी पण चांगली आहे ना, घरी बनवत देत असेल ना. तशीच आहे. लास्टला काय करायचं, सर्व भांडी एक खरं खाली करायचं. हात खाली केला. आता मी काय करतोय, प्रत्येकाला वाढतोय. इकडे मला घेतलंय, ते काजलला 1 चमचा. हे बघ काजलने मग काय केलं, पॅटीस केलं. नाही, तांदळाची भाकरी केली मी. इथे बघा तुम्हाला मेन्यू कार्ड दिसतोय का बघा, सर्व वस्तू बघून घ्या आणि पॉज करून व्हिडिओ बघा काय कितीला मिळतंय ते, बरोबर. आणि ते बघा सर्वांचं जेवण झालं. सर्वांचं जेवण झालं ना. हां आता बघा इकडे तू काय ओपन करते, हे काही कैरी पन्ना. मम्मी तू कोकम सरबत आणि भाई हे सोलकढी ओपन करा. हे बघा हे पिऊन बघा भाई, घे पी, सर्वांनी शेअरिंग करून पिया. तू काय पिते, हे कैरी पन्ना. चांगलं आहे, मस्त आहे. दाखव मला, दाखव. कैरी पण एकदम मस्त आहे. कैरी पण एकदम छान आहे, मस्त आहे ना कैरी पण ना. हायली रिकमेंडेड. आता तुम्हाला एक सांगतो, मी इकडे शिरा आपण खाल्ला ना, मी शिरा पार्सल सुद्धा घेतला. आता शिरा बनतोय, म्हणजे बनवत असेल आणतील ते शिरा, आम्ही पार्सल घेऊन मी घरी खाणार आहे. मला एवढं आवडलं शिरा. आता ते नंतर पिऊया आपण, ते नंतर, कारण मिक्सिंग होईल ना, खूप सर्व होत आहे. आता इकडे सोलकढी पी. सोलकढी उभं आहे समजा, घरी नव्हे. मग ठीक आहे, कैरी पन्ना पिऊन घ्या. मग पी, खोलली आहे तर. आपण कसं रेस्टॉरंटमध्ये आलं तर जेवण दाखवलं पाहिजे ना, काय कुठे मिळते. आणि मांजरेकर सरांनी कधी व्हिडिओ आमचा बघितला तर जेवण एकदम सुंदर झालं, एकदम छान मस्त झालं. आता सोलकढी आपण टेस्ट करूया. आम्ही बनवतो ना सेम तशीच आहे. हे पण छान. भाई नको तुम्हाला पाणी प्यायला, हे नको. हे तू पिऊ, मी कैरी पन्ना. चल आपला शिरा आला की आपण जाऊया. आणि लांबून बघा कसा दिसतो हॉटेल. आहे ना, म्हणजे ऑलमोस्ट 2000 रुपये झाले आपले व्यवस्थित. पण जेवण एकदम छान होतं. काय जर शिरा पार्सल दाखव घेतलेला. तर बघा आम्ही शिरा पार्सल घेतला. आरामात या खाली. यांचं सिटिंग अरेंजमेंट बघ कसं मस्त आहे ना. हे बसायला छान आहे, खाली पण छान केलं आहे, हिरवं. फोटो काढायचा ना. हे बघ आपल्या ते असं बघ, बसायला चांगलं आहे बाहेर, आणि इथे आतमध्ये बसायला होतं. मस्त ना. तर आमच्या इकडे जेवण झालं. मम्मी कुठे आहे? हे छान आहे ना बसायचं इकडे बाहेर. पण बसू शकतो जेवायला. बाय बाय. हाँ जाइए, आप जाइए. चला 2 रिक्षा. चलो भाई. आपण 2 रिक्षा का केले सांग.
4 जण बसूनच शकत ना नाही मग रिक्षात, allowed नाही ना. ओला उबेर कारने गेलो असतो ना. पण ना मला त्रास झाला जरा आता मी इथे येताना. काजलला जरा गरगरायला लागला कारमध्ये. मला मग येताना पण आम्ही कार थांबवली. मग दोघं रिक्षा नेलो, ते दोघं कारने. आता पण 2-2 रिक्षा केले. आणि आम्हाला मांजरेकर सर पण भेटले. आम्हाला खूप छान वाटलं, पण ते घाईमध्ये होते म्हणून आपल्याला शूट नाही करू शकलो. आणि त्यांच्या हातचं जेवण, त्यांच्या घरातले रेसिपीज आम्हाला खूप छान वाटलं. घरगुती होते सर्व रेसिपीज. ही चव तुम्ही मुंबईला घ्यायची तर मुंबईला चव घ्या, आणि रत्नागिरीला यायचं तर तुम्ही आमच्या होमस्टेमध्ये चव घ्यायला या. दोन्हीकडे रेसिपीज एकदम छान आहे, घरगुती आहेत आणि आवडण्यासारखे आहेत. आणि मला शिरा ह्यांचा खूप आवडला. पार्सल घेतलाय. चला, ह्यांचा शिरा हायली रिकमेंडेड आहे. बरोबर. चला, जेवण छान होतं. बाय बाय. बाय बाय. बाय बाय.